शीतल्स क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण शिकणार आहोत सुंदर आणि नाजूक कट पाईप आरी वर्क डिझाईन, जे कोणत्याही साडीला, ब्लाऊजला किंवा कुर्त्याला खास आकर्षण देते। चला तर मग एक एक डिझाईन आपण अगदी बेसिकपासून शिकूया। हे डिझाईन आपण 3D मध्ये बनवणार आहोत। डिझाईनमध्ये दाखवल्याप्रमाणे काढलेल्या लाईनवरून आपण शुगर बीट घालत जाऊ। शुगर बीट व्यवस्थित घातल्यानंतर आपले हे डिझाईन खूपच छान दिसते। लाईनवरून शुगर बीट घालून झाल्यानंतर आपण त्या डिझाईनमध्ये कट पाईप घालणार आहोत। कट पाईप व्यवस्थित एकसारख्या घालत जाऊ, तर मग आपले हे डिझाईन खूपच छान दिसते। कट पाईप शिवताना धाग्यावर जास्त जोर लावू नका। कट पाईप तुटण्याची किंवा धागाही तुटण्याची शक्यता असते। प्रत्येक स्टिच नंतर थोडासा धागा घट्ट करा, पण इतकं नाही की कापड ओढलं जाईल।
व्हिडिओची लांबी जास्त वाढू नये आणि तुम्हालाही कंटाळवाणे वाटू नये म्हणून मी इथे तुम्हाला अर्धी डिझाईन करून दाखवली आहे. बाकीची डिझाईन तुम्ही याच पद्धतीने पूर्ण करू शकता. हे दुसरे डिझाईन कट पाईपपासून फुलाच्या आकारात बनवले आहे. जी डिझाईन काढली आहे करेक्ट त्याच आउटलाईनवरून आपण कट पाईप घालत जाऊ. कट पाईप एकाच दिशेने व्यवस्थित स्टिच करायचा म्हणजे लूक छान दिसतो.
या डिझाईनमध्ये जास्त पेटल्स आहेत, पण व्हिडिओची लांबी जास्त वाढू नये म्हणून मी इथे केवळ 3च पेटल्स दाखवले आहेत. बाकीचे पेटल्स तुम्ही याच पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप फॉलो करून करू शकता. पेटल्स एकसारख्याच आहेत, त्यामुळे एकदा हात बसला की बाकीचं खूप सोपं जातं. व्हिडिओ छोटा ठेवण्यासाठी काही भाग दाखवला आहे. उरलेलं डिझाईन याच पद्धतीने पूर्ण करा. व्हिडिओमध्ये काही शंका असल्यास कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शीतल्स क्रिएशनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या क्रिएटिव्ह व्हिडिओसह. धन्यवाद.